तो नजर 22ला निरोप देताना या वर्षात घडलेल्या अनेक महत्त्वाच्या घडामोडी डोळ्यासमोरून जातात. या वर्षात राजकारणापासून ते मनोरंजन विश्वापर्यंत नेमकं काय काय घडलं ते पाहूया सामच्या फ्लॅशबॅक 2022 मध्ये. टाटा समूहात एअर इंडियाच्या पुनरागमनानं 2022ची सुरुवात झाली. 2021च्या अखेरीस हा करार पूर्ण झाला असला तरी जानेवारी 2022 मध्ये त्यावर शिक्कामोर्तब झाला. फेब्रुवारी महिना खऱ्या अर्थानं मनोरंजन क्षेत्रासाठी खरंच वाईट ठरला, कारण मनोरंजन क्षेत्रांनी दोन मोठ्या व्यक्तींना गमावलं. एक म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या भारता दत्तादिदीनी याच महिन्यात अखेरचा श्वास घेतला. त्यासोबत बप्पी लहरीनंही आपण फेब्रुवारीतच गमावलं. या वर्षीच्या मार्च मध्ये उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि पंजाबसह 5 राज्यांच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि या निकालाने देशाच्या राजकारणाला एक नवी दिशा दिली. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मणिपूर आणि गोव्यामध्ये भाजपची सत्ता आली तर पंजाबमध्ये आपण आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. काश्मीरी पंडितांवरील अत्याचाराचं वर्णन करणारा आणि ते सगळं विश्व दाखवणारा द काश्मीर फाईल्स हा चित्रपट प्रदर्शित झाला. मात्र त्यावरून बरेच वाद झाले आणि इतके सगळे वाद होऊन देखील या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवरचे सगळे विक्रम मोडीत काढले. दिल्लीतल्या श्रद्धा वालकर हत्या प्रकरणानं तर संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. या घटनेचा उलगडा जरी नोव्हेंबरमध्ये झाला असला तरी मे मध्ये तिचा प्रियकर आफताबनं तिचा गळा दाबून खून केला आणि तिच्या शरीराचे तब्बल 35 तुकडे केले आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले. जून 2022 मध्ये आणखी एक मोठी घडामोड घडली. भाजपाच्या नेत्या नुपूर शर्मा यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात एक वादग्रस्त विधान केलं, ज्या टिप्पणीचे पडसाद केवळ देशातच नाही तर संपूर्ण जगभरात उमटले. एकीकडे महाराष्ट्रात 40 आमदारांना गळाला लावत एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत मोठं बंड घडवून आणलं आणि भाजपच्या मदतीनं सत्ता स्थापन केली, त्यामुळे उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. ऑगस्ट दरम्यान झालेल्या यंदाच्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारतानं कमाल केली. भारताच्या खेळाडूंनी यावेळी तब्बल 22 सुवर्ण पदकांना गवसणी घातले. 61 पदकांसह भारतानं या राष्ट्रकुल स्पर्धेच्या पदतालिकेमध्ये मानाचं 4थं स्थान पटकावलंय. सप्टेंबर महिन्यात एक नाव चर्चेत राहिलं. हे नाव होतं ऋषी सुनक यांचं. ब्रिटनच्या पंतप्रधान पदाच्या शर्यतीत सामील होण्यापासून ते थेट पंतप्रधान होण्याचा त्यांचा प्रवास खूपच रंगला. ऑक्टोबर 2022 काँग्रेसला 25 वर्षानंतर गांधी घराण्याबाहेरचा अध्यक्ष मिळाला. काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांनी शशी थरूर यांचा पराभव केलाय आणि मल्लिकार्जुन खरगे हे तब्बल 25 वर्षानंतर बिगर गांधी घराण्यातले काँग्रेसचे अध्यक्ष झाले. इलॉन मस्क आणि ट्विटर यांच्यामध्ये नोव्हेंबरच्या दरम्यान एक करार झाला आणि त्याच्यानंतर जगामधला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असणाऱ्या इलॉन मस्क याने $44 बिलियन ट्विटर ही कंपनी विकत घेतली. डिसेंबरमध्ये फिफा वर्ल्ड कपचा करार पाहायला मिळाला. तब्बल 36 वर्षानंतर अर्जेंटिना संघाने वर्ल्ड कप जिंकला. लियोनेल मेसीने अंतिम फेरीत 2 गोल मारून सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान देखील मिळवला. तुमच्यासाठी हे 2022 वर्ष कसं गेलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.